नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत उपवासाची शेंगदाण्याची उसळ. तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. हे शेंगदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. हे रात्रभर किंवा किमान 5 ते 6 तास तुम्ही भिजत ठेवा. आता हे आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. हे शेंगदाणे भिजतील इतपत पाणी घालून आपण कुकरला 3 शिट्या काढून घेणार आहोत. जाडबुडाची पातेली आपण गॅसवर ठेवली आहे. त्याच्यात आपण आता 2 चमचे तूप घालणार आहोत. तूप छान तापले. आता ह्याच्यात आपण जिरं घालायचं आहे. जिरं आपल्याला छान फुलू द्यायचे. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत हिरवी मिरची. आता यात आपण मगाशी शिजवून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याच्यावर आपण ताटलीचं झाकण ठेवून त्यात पाणी घालणार आहोत. म्हणजे या पाण्याच्या वाफेने खालची भाजी शिजू द्यायची आहे. यासाठी आपण गॅस मीडियम फ्लेमवर करणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढूया. आता यात आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. आता परत आपण झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनिटं याला वाफ द्यायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली शेंगदाण्याची उसळ आता तयार आहे. तुम्ही ही शेंगदाण्याची उसळ नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.